झाले बघ. तुमचं जास्त प्रेम आहे माझ्यावर. सासू माझी प्रेमळ, धीर जावा माझ्या हौशी. शांताराम रावांचं नाव घेते लक्ष्मीपूजन दिवशी. वा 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 वा, एकदम मस्त उखाणा. आणि सुचतात कसे हो? आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजन तुमच्याकडे सुद्धा असेल तरी पण तुम्हाला आम्ही आपुलकीने आणि प्रेमाने आमच्याकडे बोलवतो. आमच्या लक्ष्मीपूजनला नक्की या. आता ह्या लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तावर सरोज एक गाणं बोलणार आहे. तिला जे सुचलंय ते गाणं ती बोलणार आहे. आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगामध्ये नाऊन आली. आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. आता वहिनी, तुम्ही लक्ष्मीपूजनाचं इन्व्हिटेशन दिल्यात, पण तुम्ही बघितल्यात तुम्ही ते काय ते फराळ खाऊक बोलायल्यात तेव्हा किती जणांनी सांगलं नाही आमका ऍड्रेस दिया मगच आम्ही देतो. आता काय टाक ऍड्रेस, बघूया कोण कोण येतात. आपली असतील तर नक्की येतील. होय ना. आता त्यांचा ऍड्रेस तू टाकून दे आणि बघूया येतात काय. या 4 दिवसात येऊकच वयत. आमचे सबस्क्रायबर आहेत ना, त्यांनी तर येऊकच वया. आणि सगळ्यांनी आमका फोन करा, आम्ही फोनवर तुमका ऍड्रेस देतलो. येवा येवा, आम्ही तुमच्या आतुरतेने वाट बघतो. आणि आता लक्ष्मीपूजनाची थोडीशी माहिती. आपण घट मांडलो, त्याच्यानंतर ही 5 फळं ठेवली बरोबर, त्याच्याबरोबर ही केळी. घराची लक्ष्मी असतात त्याची सगळ्याची पूजा करायची. भले धान्य असू दे काय असू दे. धान्य आता कसा घटात येतला तर धनत्रयोदशी दिवशी करतात, पण आम्ही काही ती करणार नाही. पण आता घटाच्या खाली आपण तांदूळाची रास ठेवतो, त्या धान्याची पण पूजा होता. अशी ही श्रीफळाची पूजा होता, फळा होतात. आपल्या घरात जो पैसो अडको असतात आहे दागिने असतात त्याची सुद्धा पूजा होता. त्याकाच म्हणतात लक्ष्मीपूजन. आणि त्या दिवशी किती कोणाक नाही जमला, आर्थिक ज्याची परिस्थिती असतात त्या परीने तो करता, वाईच का असे ना करता आणि करूकच वई. ह्यो सण वर्षातून एकदाच येता. बरोबर, वर्षातून एकदाच येता म्हणून लक्ष्मीपूजन या करू गोया. आपल्यामध्ये मोठो सण यो नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन असता. त्याच्यानंतर पाडवा आणि भाऊबीज तर असताच असता, पण लक्ष्मीपूजन तर मोठं असतं. आता आम्ही थोड्या वेळान काय करतलो, फटाके सुद्धा वाजवूक जातलो. एवढेच आमचे फटाके, तेवढे फटाके आम्ही वाजवतलो आणि आमचा लक्ष्मीपूजनाचा आजचा यो दिवस आनंदाने साजरा करतलो. नैवेद्यासाठी तुम्ही काय केलात? आम्ही आज श्रीखंड पुरी, चवळीची उसळ, बटाट्याची भाजी. गोवाक माझ्या बटाट्याची भाजी वही झाली, बरेच दिवस केलंच नाही तर म्हटलं करूया. आणि डाळ भात आणि श्रीखंडपुरी सोना मागवाया झाला. जिला गोया झाला. आजच्या दिवशी राम येता ना घरी तर माझ्या रामा गोया झाला. श्रीखंडपुरी कर मम्मी, तो रामनवमीचा हा ना म्हणून तर म्हटलं रामाच्या बाबा आवडीचा करूया. राम आजच्या दिवशी घरी गेलो. आतापर्यंत बाईक आमच्या सासूची तब्येत सुद्धा बिघडली म्हणून म्हटलं लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ उशिरा करूया आणि उशिराच केलो कारण त्या थोडं टेन्शन होतं. आम्ही एवजून ठेवलेलं की आमका जमले बटनीला त्याच्याबरोबर पण आमका बोलूचा होता. सासू अनबॉक्स करतली म्हणून आम्ही रावलेलो, पण आता सकाळपासून ती थोडी नरमा, त्याच्यामुळे त्या अनबॉक्सिंगचा व्हिडिओ सुद्धा तो आपण पुढे घेऊया की आताच करूया. आम्ही खय जातास तुम्ही, आम्ही पण हव आणि तुम्ही पण असाच करूया पुढच्या व्हिडिओत. आनंद होयो ना, मनामध्ये पण आनंद होयो, चेहऱ्यामध्ये पण आनंद होयो आणि सगळी जण आनंदी होई तरच घरात म्हणतात ना सुख शांती आनंद धन संपत्ती लाभता.